नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कोमल कोंडिगिरे स्वागत करते तुमचं पुष्कर मराठी यूट्यूब चॅनल. याआधी आपण जे राष्ट्रीय उद्यान आहे त्यावर लेक्चर घेतलेलं आहे, छोटासा आपण आहे, आणि प्रशासकीय विभागावर सुद्धा आपण एक छोटंसं लेक्चर घेतलेलं आहे. सरसेवेच्या दृष्टीने फक्त काही फॅक्च्युअल डाटा कलेक्ट करायचा प्रयत्न आपण लेक्चर मधून केलेला आहे. ओके, आपण काय जास्त त्याच्यामध्ये सगळ्या कन्सेप्ट किंवा सगळी थिअरी तिथं आपण बघत नाही, फक्त काही जे नंबर्स असतात काही डाटा असतो तेच आपण. त्या दृष्टीने आपल्याला महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प ह्यामध्ये सुद्धा ह्या टॉपिक मध्ये फक्त काही कन्सेप्ट किंवा कन्सेप्ट नाही म्हणू शकत, फक्त काही डाटा आहे. ओके, आपल्या क्षेत्रफळानुसार आकारानुसार व्याघ्र गणना त्याबद्दल थोडं बघायचं आहे आणि कशी सुरुवात झाली, म्हणजे जे व्याघ्र प्रकल्पाची किंवा प्रोजेक्ट काय झाली एवढं आपल्याला आज बघायचं आहे. ओके, चला बघा. पहिला आपल्याला व्याघ्र प्रकल्प हे काय आहे हे बघावं लागेल. बघा, व्याघ्र प्रकल्प म्हणजे काय आहे, प्रोजेक्ट टायगर. काय आहे प्रोजेक्ट टायगर? बघा, 1 एप्रिल 1973 म्हणजे प्रोजेक्ट टायगर या नावाने कधी 1 एप्रिल 1973 ला प्रसिद्ध काय प्रसिद्ध करण्यात आलेले प्रकल्प भारत सरकार तर्फे चालवण्यात येतो. जो प्रोजेक्ट टायगर आहे तो काय आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तर्फे चालवण्यात येतो. एवढं लक्षात ठेवा. मुख्यत्वे भारतीय वाघांचे संरक्षण करतो. प्रोजेक्ट टायगर असेल तो कशाचे रिलेटेड असेल, टायगर त्यांना वाचवण्यासाठी किंवा त्यांचं संरक्षण करण्यासाठी तो प्रोजेक्ट असू शकतो. पुढे बघा, 1972 मध्ये वन्यजीव संस्था काय आहे, वन्यजीव संस्था देहरादून. देहरादून कुठे आहे, ते उत्तराखंड मध्ये आहे. आणि राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानाने दर 4 वर्षांनी व्याघ्र गणना होते. म्हणजे आपल्याला हे समजलं असेल की व्याघ्र गणना किती वर्षांनी होते, दर 4 वर्षांनी व्याघ्र गणना होते. बघा, आपल्याकडे कायदा आला होता 1972 ला आपल्याकडे कायदा आला होता, वन्यजीव संरक्षण कायदा. ह्याच म्हणजे ह्याच धर्तीवर आपल्याकडे काय प्रोजेक्ट टायगर लॉन्च करण्यात आला होता. आता ह्याला जो वन्यजीव संरक्षण कायदा 1972 चा आणि पर्यावरण संरक्षण कायदा आहे 1983 चा, त्याच्यासोबत कन्फ्यूज करायचं नाही. तो पर्यावरणाचा रिलेटेड आहे तो 1983 चा आहे आणि वन्यजीव यांच्या जो रिलेटेड आहे तो 72 चा आहे. ओके, 72 ला अजून एक गोष्ट झाली होती, ते तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं आहे की याच रिलेटेड काय आहे पाणथळ प्रदेशाच्या दृष्टीने एक गोष्ट झाली होती, कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही मला सांगायचं आहे. हे त्याच्याबद्दल आपण एक वेगळं लेक्चर घेऊ शकतो. पुढे, देशातील पहिली व्याघ्र गणना कधी झाली, 2006 ला आपल्या देशातील पहिली व्याघ्र गणना झालेली आहे. बघा, त्यानुसार म्हणजे पहिल्या व्याघ्र गणनेत 2006 मध्ये आपल्याकडे किती वाघ होते, 103 आपल्याकडे वाघ होते. फक्त राज्यात 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. आपल्या राज्यात किती 6 व्याघ्र प्रकल्प आहेत, कोणते व्याघ्र प्रकल्प आहेत ते आपण पुढे बघणारच, तरी पण मी तुम्हाला एकदा सांगून टाकते. आपला सगळ्यात पहिले आहे सह्याद्री, जो 4 जिल्ह्यांनी बनून म्हणजे मिळून बनलेला आहे. आणि नंतर आहे आपला मेळघाट व्याघ्र प्रकल्प, जो उगामल राष्ट्रीय उद्यानाच्या म्हणजे क्षेत्रा अंतर्गतच येतो. मग नंतर आपल्याकडे 4 जे व्याघ्र प्रकल्प आहेत ते फक्त विदर्भात आहेत, फक्त विदर्भात 4 व्याघ्र प्रकल्प, बाकी 1 अमरावती आणि 1 आपल्या पश्चिम महाराष्ट्रात बघायला मिळतो. थोडस रत्नागिरी सुद्धा त्याच्यामध्ये येतं, पण जास्त करून तो पश्चिम महाराष्ट्रातच आहे किंवा पुणे विभागात आहे आणि 1 अमरावती विभागात आणि दुसरे पूर्ण आपल्याला पूर्ण विदर्भात किंवा नागपूर विभागात बघायला मिळतात. जो पेंच आहे नागपूरला रामटेक तिकडे, वर्ध्यामध्ये बोर आहे करमाळा येथे, अजून बघायला गेलं तर नवेगाव मध्ये नवेगाव जे अंधारी ताडोबा अंधारी आहे, नवेगाव नागदिरा सुद्धा व्याघ्र प्रकल्प आपण बघतो. हे आपले काही 6 व्याघ्र प्रकल्प आहे. पुढे बघा, 6 व्याघ्र प्रकल्प क्षेत्रात स्थानिकांच्या सहभागातून वाघाचे संरक्षण आणि संवर्धन करण्यास म्हणजे वन विभागाने प्राधान्य दिलं आहे. बघा, आपण जेव्हा फॉरेस्टची एक्झाम देतो तेव्हा सुद्धा जे यांची मुलं असतात फॉरेस्ट म्हणजे जे काय आहे तिथे जे रहिवासी असतात स्थानिक रहिवासी, त्यांना काही आरक्षण असतं का, कारण की त्यांनी हेल्प केलेली असते, वन विभागाची हेल्प केलेली असते आणि त्याच्यामुळेच त्यांना थोडं आरक्षण सुद्धा असतं त्यांच्या सहभागातून, कारण की ते ऑलरेडी तिथंपासून आधीपासून राहिलेली असतात, त्यांना त्या सगळ्या त्या एन्व्हायरमेंटच्या ते युजफुल असतात. ओके, मग त्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटपेक्षा कधी कधी त्यांना काही गोष्टी जास्त माहिती असतात त्या प्राण्याबद्दल, त्या जागेबद्दल, ते कोणता प्राण्याचा रहिवास कुठे आहे, ओके, प्रत्येक झाडाबद्दल सर्व माहिती त्यांना असते. मग त्यांना म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटला स्थानिकांची हेल्प तिथं घ्यावी लागते. ओके, आणि स्थानिकांना सुद्धा म्हणजे त्यांना तिथं त्यांनी जर त्यांना सपोर्ट केला तर त्यांचा त्याच्या बेनिफिटमध्ये स्थानिकांना सुद्धा तिथे राहण्याचा वगैरे त्यांना आणि त्या संरक्षित क्षेत्रामध्ये जाण्याचा सुद्धा अधिकार त्यांना मिळतो.
ते कोरिलेशन असतं. ओके, पुढे बघा. राज्यात 2014 साली किती, 2014 साली किती वाघ होते बघा, 190 वाघ होते 2014 साली. वाढून आता 2019 म्हणजे जी 2018 ची आहे, 2000 बघा इकडे 2018 ची जी आपली व्याघ्रगणना आहे त्याच्या अंतर्गत आपल्याकडे 312 वाघ इतके झालेले आहेत. अंदाजे वाढ किती आहे, 66% इतकी वाढ आहे. ओके, सगळ्यात जास्त वाढ महाराष्ट्राने नोंदवलेली आहे फक्त 4 वर्षात. बघा फक्त त्यांनी काय आहे, 103 वरून बघा 103 वरून इथे आपल्याकडे 312 इतके वाघ झालेले आहेत. 66% वाघ म्हणजे जी वाढ आहे ती एवढी आहे. वाघाच्या संख्येत महाराष्ट्र 5व्या स्थानावरून 4व्या स्थानावर आलेले आहे. ओके, जो 5व्या स्थानावर होता मग एवढी वाढ झाल्यामुळे तो आपल्याला 4व्या स्थानावर दिसतो. फोर बफर झोन आधारित व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात कधी झाली, 1973 प्रोजेक्ट टायगर अंतर्गत आपल्याकडे 1973 ला काय झालं, व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात झालेली आहे. बघा सध्याचे भारतात 53 व्याघ्र प्रकल्प आहे. 50 लिहायचं नाही, 3 आहेत वाढलेले आहेत. हे लेटेस्ट अपडेट आपण करंट सोबत म्हणजे थोडं आपण करंटची जोर दिली पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीला. बघा 53वा व्याघ्र प्रकल्प आहे. गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान कुठे आहे, तो छत्तीसगड मध्ये आहे. छत्तीसगड मध्ये आहे गुरु घासीदास व्याघ्र प्रकल्प. तो किती आहे, 53वा आहे. 2000 म्हणजे आता लेटेस्ट आपली जी आता आजच्या डेटला सुद्धा आपण त्याचं म्हणू शकतो की आपल्याकडे 53वा व्याघ्र प्रकल्प आहे. आणि लेटेस्ट वाला गुरु घासीदास आहे तो आपल्याला छत्तीसगड मध्ये बघायला मिळतो. बघा महाराष्ट्रात एकूण क्षेत्रफळ किती, 0.1226% इतकं जो क्षेत्र आहे ते व्याघ्र प्रकल्पाने व्यापलेलं आहे. बघा आपल्याकडे म्हणजे असा एक नियम आहे म्हणजे एक कायदा सुद्धा आहे की 33% एवढं क्षेत्र आपल्याकडे वनाच्छादित असलं पाहिजे. पण तसं नाही, आपल्या महाराष्ट्रात आता सध्याला 21% एवढं क्षेत्र वनाच्छादित आहे. ओके, आणि ते सुद्धा आपल्याला 2018 किंवा 2019 ची आपण जे डाटा आहे आता चेंज होऊ शकतं. थोडे आकडे येऊपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल, तोपर्यंत आपण 21% लिहू शकतो. काही काही एक्झाम्स मध्ये 20% सुद्धा आलेला आहे, पण ऑथेंटिक जे कंबाईन वगैरे जो आन्सर दिलेला आहे ते 21% आहे. पुढे बघा आपला पहिला व्याघ्र प्रकल्प आहे मेळघाट व्याघ्र प्रकल्प. मेळघाट व्याघ्र प्रकल्प बघा आता कुठे आहे, तो अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे आणि धारणी या तालुक्यामध्ये आहे. गुगामल राष्ट्रीय उद्यान सुद्धा धारणी गुगामल राष्ट्रीय उद्यान, मेळघाट अभयारण्य, नरनाळा अभयारण्य कुठे आहे ते अकोल्याला आहे, अंबाबर्वा अभयारण्य ह्या सगळ्या क्षेत्राचं म्हणून आपल्याला मेळघाट जो व्याघ्र प्रकल्प आहे तो आपल्याला तयार झालेला दिसतो. बघा स्थापना कधी आहे, सर्वात पहिला आहे तो 1974 प्रोजेक्ट टायगर आणि लगेच आपल्याकडे 1 वर्षाने मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची स्थापना झाली आहे. क्षेत्रफळ बघा 27.86 चौरस किलोमीटर इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. 27.86 महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा सुद्धा. पुढे बघा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर भद्रावती कुठे आहे, चंद्रपूर भद्रावती येथे आहे. तालुका जिल्हा आहे चंद्रपूर आणि तालुका आहे तो भद्रावती आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान, ताडोबा राष्ट्रीय उद्यान अंधारी अभयारण्य बघा कोणत्या क्षेत्राने बनून म्हणजे मिळून तो आपला व्याघ्र प्रकल्प बनलेला आहे, ताडोबा ताडोबा राष्ट्रीय उद्यान आणि अंधारी अभयारण्य म्हणून त्याचं नाव आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. पुढे बघा त्याची स्थापना कधी आहे, 1995 फक्त इयर लक्षात ठेवा, 1995 स्थापना आहे. क्षेत्रफळ बघा 1727 इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. ते आहे 1727 महाराष्ट्रातील दुसरा ओके स्थापित आणि क्षेत्रफळानुसार सुद्धा दुसरा आहे. क्षेत्रफळाने सुद्धा दुसरा मोठा आहे आणि स्थापनेनुसार सुद्धा दुसराच आहे. पुढे बघा बघा आपला पुढील व्याघ्र प्रकल्प आहे पेंच व्याघ्र प्रकल्प. ओके, तो पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यानाच्या एरियामध्ये आहे. नागपूर आणि तालुका आहे रामटेक. ओके, पुढे बघा फेब्रुवारी काय आहे, 1999 त्याची स्थापना आहे. क्षेत्रफळ आहे 741 चौरस किलोमीटर आणि पुढील आपला व्याघ्र प्रकल्प आहे तो आहे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. ओके, सांगली येथे आहे आपण असं म्हणत असलो तरी तो जो आपला चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे त्याचा जो एरिया आहे त्याचा सेम एरिया सुद्धा याचाच आहे. कोल्हापूर रत्नागिरी राय कोल्हापूर आहे, रत्नागिरी आहे, सातारा आहे आणि काय आहे सांगली आहे. ओके, सोलापूर नाही त्याच्यामध्ये, सोलापूरला त्याच्यामध्ये घ्यायचं नाही. आणि सगळ्यात जास्त एरिया कशाचा आहे, 32 शिराळाचा आहे.
तिथं काय चांदोली जे धरण आहे वारणा नदीवर, त्याच्यावरून त्याला नाव ते देण्यात आलं आहे. बघा चांदोली राष्ट्रीय उद्यान, कोयना अभयारण्य, ह्या दोन एरियाने बोलून, कोयना अभयारण्य आहे या दोन एरियाने बोलून, ते साताऱ्यामध्ये आहे कोयना अभयारण्य, या एरियाने बोलून आपल्याला सह्याद्री व्याघ्र प्रकल्प झालेला दिसून. स्थापना काय आहे, 2006 ची त्याची स्थापना आहे. बघा आता हे इथं पाहिजे होतं, ओके, ते आपलं जो मेन व्याघ्र प्रकल्प त्याला हायलाइट केलं नाही आपण, पण तुम्ही समजून घ्या आपण इथं गोष्ट सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाची करत आहोत. ओके, आणि बघा थोडं टायपिंग मिस्टेक मुळे तसं झालेलं आहे. त्याचं क्षेत्रफळ आहे 1965, ओके, 1965 इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. इथं तुम्हाला इथे चांदोली काय दिसतं तुम्हाला, हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे, हा पेंच व्याघ्र प्रकल्प, हा 32 शिराळा आहे, कुठे आहे तो, सांगली येथे आहे. पुढे बघा, बघा नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प काय आहे, नवेगाव आणि नागझिरा व्याघ्र प्रकल्प कुठे आहे तो, गोंदियाला आहे, तालुका आहे अर्जुनी मोरगाव, लक्षात ठेवा. नवेगाव जे राष्ट्रीय उद्यान आहे ते सुद्धा तिथेच आहे. नवेगाव बांध आपण असं म्हणतो, पण नवेगाव बांध हा तेथील एक सरोवर आहे, त्याचं नाव नवेगाव बांध आहे. ते नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे, ते नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नवेगाव अभयारण्य, नागझिरा अभयारण्य, नवीन नागझिरा अभयारण्य आणि कोका अभयारण्य, एवढ्या सगळ्या एरियाने आपल्याला काय आहे, नवेगाव नागझिरा अभयारण्य तयार झालेलं दिसतं. ओके, व्याघ्र प्रकल्प तयार झालेला दिसतो. बघा नवेगाव काय आहे, अभयारण्य आहे, नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे, नागझिरा अभयारण्य आहे, नवीन नागझिरा अभयारण्य आहे, कोका अभयारण्य आहे. लक्षात ठेवा, कोका अभयारण्य आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळतं, गोंदियामध्ये बघायला मिळतं, एवढं लक्षात ठेवा. स्थापना कधी आहे, 2013 ची त्याची स्थापना आहे. क्षेत्रफळ आहे 753, ओके, स्थापना इयर लक्षात ठेवा, एवढंच महत्वाचं आहे. आणि बघा त्याचं क्षेत्रफळ आहे 553 इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. पुढे बघा आपला लेटेस्ट, आता तुम्ही म्हणाल 2014 तो काय लेटेस्ट, तरी पण त्यात आपल्या महाराष्ट्र तो लेटेस्टच आहे. बघा बोर व्याघ्र प्रकल्प वर्धामध्ये आहे आणि तालुका आहे करमाळा, करमाळा तालुका आहे. तालुका लक्षात ठेवा, आजकाल आपल्याला तालुक्यावर सुद्धा प्रश्न तयार होताना दिसत आहे. स्थापना बघा 2014 ची त्याची स्थापना आहे आणि क्षेत्रफळ आहे फक्त 138, म्हणजे सर्वात लहान आहे, महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आणि महाराष्ट्रातील सर्वात नवीन सुद्धा. ओके, सर्वात नवीन सुद्धा. नवीन सुद्धा बघा, पुढे बघा. आता आपल्याला काय बघायचं, स्थापनेनुसार त्यांचा जो क्रमांक आहे तो बघायचा आहे. सगळ्यात पहिला आपण बघितलं मेळघाट व्याघ्र प्रकल्प, हे कधी स्थापन झालेला आहे, 1974 ची त्याची स्थापना आहे. 1974 ची स्थापना आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प 1995 ची त्याची स्थापना आहे. पेंच व्याघ्र प्रकल्प 1999, हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे. बघा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प ची कधी आहे, 2010 ची आहे. आणि नवेगाव नागझिराची आहे 2013 ची आहे. आणि आपला बोर व्याघ्र प्रकल्प सर्वात लेटेस्ट आहे, 2014 ची त्याची स्थापना आहे. बघा सर्वात क्षेत्रफळानुसार मोठा कोणता आहे, मेळघाट आपण आधी डिस्कस केला आहे. नेक्स्ट आहे ताडोबा, ओके, मग सह्याद्री, पेंच, नवेगाव नागझिरा आणि बोर. बोर सर्वात लहान आहे, ओके, बोर सर्वात लहान आहे, सगळ्यात शेवटी सुद्धा तयार झालेला आहे. कुठे आहे, वर्धामध्ये आहे, करमाळा हा त्याचा तालुका आहे, लक्षात ठेवा. ओके, नवेगाव नागझिरा आपल्याला अर्जुनी मोरगाव, पेंच आपल्याला रामटेक मध्ये दिसतो, सह्याद्री आपल्याला कुठे, 32 शिराळा सांगलीमध्ये दिसतो. जे तीन अदर जिल्हे आहेत ते सुद्धा लक्षात ठेवा, कोल्हापूर, सातारा आणि सांगली, हे सुद्धा लक्षात ठेवा. रत्नागिरी सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, कारण की प्रश्न येऊ शकतो. आणि मेळघाट आणि ताडोबा, मेळघाट तर आपण बघतो धारणीमध्ये आहे आणि ताडोबा अंधारी आपल्याला भद्रावती ह्या तालुक्यात दिसतो. ओके, चला पुढे बघा. आपल्याला व्याघ्रगणना बघायची आणि संख्या आपल्याला पर्टिक्युलर संख्या विचारली जाऊ शकते, मग त्या दृष्टीने आपल्याला संख्या माहित पाहिजे. सर्वात जास्त व्याघ्र कुठे आहेत, 526 मध्य प्रदेशमध्ये, ऍज युजुअल मध्य प्रदेशमध्ये वनाच्छादन सुद्धा सर्वात जास्त आहे. ओके, पूर्ण आपण ऑल ओव्हर इंडियाचा विचार केला तर सर्वात जास्त वनाच्छादन आपल्याला मध्य प्रदेशमध्ये दिसतं, पण क्षेत्रफळाच्या दृष्टीने, म्हणजे त्या राज्याचं तेवढं क्षेत्रफळ, पण क्षेत्रफळाच्या दृष्टीने वनाच्छादन जास्त बघितलं तर मणिपूरचं जास्त आहे. ओके, पण ऑल जर बघितलं तर आपलं काय आहे, मध्य प्रदेश जास्त दिसतं. सेकंड आहे कर्नाटका, ओके, 524, जास्त काय अंतर नाही, 2 अंतर आहे. पण आता असं वाटतं की कर्नाटका वर जाऊ शकतो किंवा अदर कोणता स्टेट तिथे जाऊ शकतो, कारण की ह्या वर्षात मध्य प्रदेशमध्ये खूप जास्त डेथ झालेले आहेत वाघांच्या. जे नवीन जन्माला आले आहेत त्यांची सुद्धा खूप डेथ झालेली आहे, आणि जे म्हणजे त्यांचं वय होऊन सुद्धा खूप वाघांची डेथ झालेली आहे.
त्यामुळे थोडासा नंबर जो आहे मध्य प्रदेशचा तो हलू शकतो. आता येईल 2022 ला व्हायला पाहिजे ती झालेली नाही, 23 ला आकडे येतील पूर्णपणे डिजिटल व्याघ्र करणार आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा उत्तराखंड 442, महाराष्ट्र महत्वाचं 2018 ला किती होती, 2018 ची आहे ही 312, तमिळनाडू काय आहे 264 आहे, महाराष्ट्र पाचव्या वरून आपल्याला चौथ्यावर आलेला दिसतो. बघा 2006 ला आपल्याकडे जी पहिली व्याघ्र गणना झाली तर आपल्याकडे 103 होते, 2006 ला किती होते आपल्याकडे 169 होते, बघा 2014 ला आपल्याकडे 190 होते आणि 2018 ला आपल्याकडे 312 होते. जवळजवळ 65% ची आपण इथं वाढ केलेली आहे, एवढं लक्षात ठेवा, एवढी जास्त आपण वाढ केलेली आहे व्याघ्रांच्या मध्ये. ओके बघा हे काही महत्वाचे पॉइंट होते आपल्या काय व्याघ्र गणनेबद्दल, एवढंच आपला आलं तर एक्झामला येऊ शकतं, याच्यापेक्षा जास्त काही येणार नाही. फक्त एवढेच आहे, तुम्ही फक्त काय लक्षात ठेवा जे स्थापन केलं आहे क्षेत्रफळानुसार सर्वात लहान मोठा आणि त्याचे तालुक्या लक्षात ठेवा, कारण की मला असं वाटतं तालुक्या प्रश्न असले झाला तर वेळ गेला आता की तुम्हाला जिल्ह्यावर प्रश्न आहे, तालुके सुद्धा लक्षात ठेवा, जमलं तर क्षेत्रफळ सुद्धा लक्षात ठेवायचा प्रयत्न. ठीक आहे, थँक्यू, हेच आपल्याला डिस्कस करायचे होते.